ती होती जिंकली. धावत धावत आली, सांबारात बुडाली. सांबार होतं गरम, इडली झाली नरम. चमचा आला खुशीत, जाऊन बसला बशीत. चमच्याने पाहिले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे. इडली होती फारच मस्त, आम्ही मुलांनी केली फस्त. पण आतून खूपच प्रेमळ असणारे, समुद्रातून वाहणाऱ्या लाटांसारखे मन मात्र त्यांच्या मायेने भरलेले. खिसा रिकामा असला तरी कधीच नाही म्हणाले नाही, माझ्या बापांपेक्षा मोठं मी आजवर कुणाला पाहिले नाही. ज्यांनी चालायला आम्हाला शिकवले, ज्यांनी लिहायला आम्हाला शिकवले, त्यांच्यामुळेच आम्ही उभे आहोत, जीवनात पुढे चालत आहोत. बाबांना मिठी मारायलाच कधी कधी आयुष्य निघून जाते. मुलगी जरा डोळ्यासमोर दिसली नाही की पूर्ण घर डोक्यावर घेते. मुलांवर जीवापाड प्रेम करणारा तोच खरा बाप, तोच खरा बाप. धन्यवाद. माझा भाऊ खूप म्हणजे सगळ्या गोष्टी करतो, थोड्या शरारती. चॉकलेट बघितलं की लगेच खातो, माझी पुस्तक लपून हसत बसतो. दिवसभर खेळतच असतो, वेड्यासारखं गाणं गातो. पण मी थोडी उदास झाले तर माझा भाऊच मला हसवतो. दोघं भांडतो थोडा वेळ, पुन्हा हसतो खेळत खेळ. झाड आपल्याला ऑक्सिजन देतात, फळे फुले आणि पाने पण देतात. झाडाला लागतात सुंदर फुले, फुले तोडायला येतात मुले. झाड राहते नेहमी हिरवेगार, आपल्याला वारा देते थंडागार. झाडे पक्ष्यांचा निवारा आहे, झाडांचे अनेक प्रकार पण आहे. झाडावर भरते पक्ष्यांची शाळा, झाडाखाली सर्व प्राणी होतात गोळा. माझा भाऊ खूपच भारी, घोड्या करतो रोजच सारी. माझा डब्बा पटकन खातो, मग म्हणतो तुला नाही माहीत हो. माझी पेन्सिल कुठे लपवतो आणि मला सगळीकडे शोधायला लावतो. मोबाईलवर गेम खेळतो दिवसभर, आई म्हणते बस आता पुरे कर. पडला तरी हसत उठतो, मग पुन्हा धावून खेळायला जातो. भांडण झाले तरी लगेच विसरतो, माझा भाऊ घरभर हसवतो. भाऊ आहे माझा खास, त्याच्यामुळे घरात असतो हास, त्याच्यामुळे घरात असतो हास. धन्यवाद. माझी बहीण भारी स्टार, घरात करते फिल्मी अवतार. आरशात बघते तासन तास, जणू तीच जगातील सुपरस्टार. माझा पेन माझी वही घेऊन जाई, वर म्हणे अरे ते हे तर माझंच आहे भाई. माझं चॉकलेट आधीच खाई आणि वर म्हणे मी नाही भूत खाई. भांडण आमचं रोजचं भारी, टोमणे मारण्यात नंबरवारी. आईसमोर मात्र देवदूत बनते आणि माझीच तक्रार रोज करते. पण शेवटी सांगते एकच गोष्ट खरी, माझी बहीणच घराची मजा भारी, माझी बहीणच घराची मजा भारी. शिकते. घरात एक दिवस छोटीशी किलबिल ऐकू आली. आईच्या कुशीतून एक गोंडस बाळ होतं आणि बाबांच्या डोळ्यात पहिल्यांदाच अश्रू आणि आनंद एकाच वेळी दिसत होता. त्या दिवशी एका मुलीचा जन्म झाला, पण त्याच दिवशी एका माणसाला बाबा म्हणून पुनर्जन्म झाला. ती अगदी छोटीशी होती, तिचे हात इतके नाजूक होते की बाबा तिला उचलला तवचे म्हणे शिकतो. आई म्हणजे प्रेमाची सागर, हसते ती आमच्या आयुष्याची प्रत्येक मार्गावर. उठवते हात तिथे जेव्हा दुखते आणि मिठीत घेते ते जेव्हा हवंय सगळं खूप. आई शिकते प्रेम आदर देवा, कधी होते कधी थोडा रागवते, पण तिच्या मिठीनं नेहमी मिळतो आधार. तिच्या शब्दांनी भरतो जीवनाचा आधार. आई म्हणजे घरातली खरा राजा, तिच्या प्रेमाशिवाय जीवन आहे. येत नाही फुले, आम्ही त्याला तोडून टाकतो मुले. झाड वर चढतो मुले, खाले फेकतो फुले. झाड देते छाया, झाड देते फुले, झाड देते फुले, मुले तोडतात त्याची फुले. तू विश्वास ठेव मनावर, कारण तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. रडू नको मनात, कारण तुला कोणी हसवणार नाही. तू उंच भरारी घे, भरारीत तुला कोणी अडवणार नाही. कारण विश्वास ठेव मनावर, तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. आई वडिलांचे संस्कार आहे तुझ्यावर, बापाचे विचार आहे तुझ्यावर, मायेचा पदर आहे तुझ्यावर. आई वडिलांच्या संस्कारावर चाल तू पुढे, तुला कोणी चिडवणार नाही. कारण विश्वास ठेव मनावर, तुला कोणी विश्वास ठेवणार नाही. गुरुजींचे विचार ठेव बुद्धीत, पुस्तकांचे गणित ठेव युक्तीत, लेखणी सारख्या तलवारीचे आचार आण आचरणात. तू विजयाची तयारी कर, कारण तुझ्या कष्टाची साथ आणि विश्वासाची गाठ यांना कोणी तोडू शकणार नाही. कारण विश्वास ठेव मनावर, तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. नाव क्रीडा स्पर्धा, केंद्रावरील क्रीडा स्पर्धा, खेळता पडता कष्ट करता. मुले मैदानात धावतात आणि धावू धावू कावतात. मुले खेळतात कबड्डी आणि मुरते त्यांची हड्डी. मुले उन्हामध्ये चुकतात आणि बाकीचे त्यांना ठोकतात. मुले खेळतात खो खो आणि बाकीचे म्हणतात ठोको. गेलतो आम्ही बोयकून आणि आलो आम्ही घोयसून. धन्यवाद.
जशी आई लावते माया तशी झाड देते छाया. दुःखाचा पार्टनर तू आणि सुखाचा पार्टनर तूच. झाडावरती मी चढतो, फळे फुले तोडून आणतो. जशी तू देत छाया तसा मीही लावतो तुला माया. जशी दोरीची गाठ घट्ट, जशी मित्रांची मैत्री घट्ट, तसा आपला साथही घट्ट. जेव्हा दुःखात असतो तेव्हा रडत बोलतो आणि जेव्हा सुखात असतो तेव्हा हसत बोलतो. जशी पक्ष्यांची तुझ्यासोबत घट्ट मैत्री, तशी माझीही तुझ्यासोबत घट्ट मैत्री. धन्यवाद. सकाळी उठतो लवकर लवकर शाळेत जायला होतो तयार. पाठवर दप्तर घेतो भारी भेटतात मित्र सारी प्यारे. शाळेत घंटा वाजते टणटण सुरू होतं अभ्यासाला मनापासून. शिक्षक शिकवतात प्रेमाने, समजवतात गोष्टी छानपणे. गणितात आकडे नाचतात, मराठी कविता गातात. सुट्टी झाली की धावतो मैदानात, खेळतो मित्रांसोबत आनंदात. दबाट असते पोरी भाजी, मित्र म्हणतात मला दे जरासे. दिवसभर शिकतो नवी नवी कला, सारे देते नेण्याचे फुले मला. म्हणून माझी सारा खूप गोड, रोज तिथे जायचा असतो आनंद. धन्यवाद.